Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Best online learning experience only at Stella Online Courses. Call us now. मैं वंशु यहाँ पे JNV वालपोई में पढ़ती हूँ। माइग्रेशन से मुंगेशपुर से हम यहाँ पे वालपोई आए थे। हम यहाँ पर लॉकडाउन की वजह से हमें यहीं रुकना पड़ गया था, पर हमारे प्रिंसिपल की वजह से और टीचर्स और सब पेरेंट्स की वजह से, मिनिस्टर्स की वजह से हम यहाँ से जा पा रहे हैं। मैं उनका धन्यवाद देना चाहती हूँ। हम अब खुश, और हमें यहाँ पे कोई इतनी परेशानी नहीं हुई, कोई भी, हम खुश थे यहाँ पर। आम्ही जेन्ना लॉकडाऊन पयलो सुरू जालो, जेन्ना 24 तारखेक ऑनरेबल PMन लॉकडाऊन 21 दिसाचो घेतलो, तो 14 तारखेक एप्रिलाच्या लॉकडाऊन सोंपलो आणि 15 तारखेक आमची भुरगीं सेफ घरा येतली आमी असो विचार केल्लो। पण कोरोनाचो जो इशू आसा तो मातसो कंट्रीभर वाडल्या कारणाने आणि एक 19 दिसाचो लॉकडाऊन वाडयलो। तो लॉकडाऊन 3 मे पर्यंत आसलो, पण गव्हर्मेंटाचे MHA मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्स आहा तेंच्यांनी थोडे रिलॅक्सेशन दिवन जे भुरगे दुसरे स्टेटीन अडकल्या त्या भुरग्यांक खंय तरी तजवीज करून तेंच्या स्टेटीत धाडपाची। पण हो जो प्रोसेस आहा तो पूर्ण नवीन असल्या कारणाने, जो एडमिनिस्ट्रेटिव्ह प्रोसिजर असल्या कारणाने ताका थोडो वेळ गेलो आणि त्याच्या खातीर जे आमकां एक्सपर्टायट करपा खातीर जे ऑनरेबल चीफ मिनिस्टर प्रमोद सर आणि आयुष मंत्र्यान खूब आमकां मदत केली आणि त्यांच्या ह्या परिश्रमा खातीर आमची जी भुरगीं दिल्लीक अडकून उरल्या किंवा दिल्लीची जी गोंयांत अडकून उरल्या ती भुरगीं आज सुखरूप आपापल्या घरी वयतली।